जगाचा पोशिंदा अन्नदाता शेतकरी भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये देशोधडीला लागत असल्याचं आपण पाहायला आपल्याला पाहायला मिळतं. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, महिनोन महिने शेतकरी त्याच्यावरच्या अन्यायाविरोधामध्ये रस्त्यावर बसतोय, आंदोलन करतोय आणि सत्ताधाऱ्यांना त्याच्याशी काहीच देणं घेणं नसल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर आता उत्तर प्रदेशमधील लखीमपुराची जी घटना आहे, जिथं शेतकऱ्यांना चिरडलं गेलं आणि यातले मुख्य आरोपी केंद्रीय मंत्र्यांचे चिरंजीव आणि आशिम मिश्रा यांना 5-5 दिवस अटक होत नाही, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. अन्नदात्यावर हा अन्याय होत असताना आम्ही सर्व भारतीय नागरिक त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत हे सांगण्यासाठी महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडी सरकारनं आज महाराष्ट्र बंदचं आवाहन केलं आणि इथं सोलापूर शहरामध्ये सुद्धा शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी मिळून सर्व व्यापाऱ्यांना आवाहन केलं आहे की आपला जगाचा पोशिंदा अशा पद्धतीनं मारला जातो आहे, त्याच्यासोबत आपण असल्याचं आजच्या बंदमधून दाखवून देण्याची आवश्यकता आहे. अनेक व्यापारी संघटनांनीसुद्धा संवेदनशील मनानं स्वतःहून उत्स्फूर्तपणे या बंदमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आवाहनाला प्रतिसाद अनेक व्यापाऱ्यांनी दिला आहे. शिवसेनेचे बर्डेसाहेब असतील, काँग्रेसच्या प्रणितीताई असतील, राष्ट्रवादीचे संतोषभाऊ आणि सगळ्या पक्षाचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आज शहरात वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही आवाहन केलं. नागरिकांचा चांगला प्रतिसाद, खरं तर संपूर्ण देशातले नागरिक शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभं राहतील आणि आजचा हा बंद 100% यशस्वी होईल याची खात्री वाटते.